ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। तळवणी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर 1 इथं दुर्ग मावळा प्रतिष्ठान आणि दुर्ग रक्षक प्रतिष्ठानकडून शिवकालीन दुर्मिळ ऐतिहासिक साधनांचं प्रदर्शन तसेच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथेचा प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला। विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाविषयी गोडी निर्माण करणं, नव्या पिढीला ऐतिहासिकदृष्ट्या सक्षम बनवणं, दुर्ग संवर्धनाचं महत्त्व पटवून देणं आणि शिवकालीन वारशाची जाणीव करून देणं या मुख्य उद्देशानं हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता। या प्रदर्शनामध्ये मराठा शस्त्रागारातील मराठा धोप, दांडपट्टा, कट्यार, बिचवा, वाघनख, खंडा तलवार, नागिन तलवार, ढाल, जिरेटोप, तोफेची प्रतिकृती तसेच शिवकालीन ऐतिहासिक संदर्भ ग्रंथ मांडण्यात आले होते। हे प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी विशेष आकर्षण ठरलं।